चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला एक सिंपल मेथी करी दाखवणार आहे, जी मी लहानपणापासून खात आलेली आहे, जी माझी आजी बनवायची। इथे मी मेथीची मध्यम जुडी घेतली होती, त्याची पानं मी बारीक चिरली आणि त्याला मीठ लावून ठेवून दिलं। त्याला पाणी सुटलं आणि ते पाणी मी फेकून दिलं, त्याच्याबरोबर त्याचा कडवटपणा पण निघून गेलेला आहे। आणि ही मेथी मी आता 2 कप पाण्याबरोबर शिजत ठेवणार आहे। मेथीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, तोपर्यंत आपण आपला मसाला बनवून घेऊया। वाटपासाठी इथे मी 1.5 वाटी ओला खोबरं किसलेलं घेतलेलं आहे। 6 बेडगी मिरची सुकलेली, तुम्ही कुठलीही सुकी मिरची वापरू शकता। अर्धा चमचा हळद आणि 1 मोठा टेबलस्पून धणे आणि चटकोर लिंबा एवढं चिंच, हे आता मी बारीक वाटून घेणार आहे। थोडंसं पाणी घालून घेऊया ह्याच्यात। हे छान बारीक वाटलं गेलं आहे। हा मसाला आता आपण मेथीमध्ये घालून घेऊया। आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा कुठल्याही मुलांना जनरली मेथी किंवा कुठली पालेभाजी आवडत नाही, म्हणून आजी हा प्रकार करायची आमच्यासाठी आणि ती त्याला मेथीची रांदई म्हणायची। आता ह्याच्यात आपण मीठ आणि गूळ पण घालून घेऊया आणि अर्धा लिंबा एवढा गूळ, आणि ह्याला आता आपण झाकण लावून 5 मिनिटं शिजायला ठेवूया। 5 मिनिटं झालेली आहे, गूळ पण वितळला असेल। आता हे आपण बाजूला काढून ठेवून देऊया आणि ह्याला एक छान लसणीची फोडणी देऊया। लसणीच्या फोडणीसाठी इथे मी 2 टेबलस्पून नारळाचं तेल गरम करून घेते। 5 लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेले आहे, हे मी याच्यात घालून गोल्डन होईपर्यंत मी ते परतून घेणार आहे। लसूण छान गोल्डन झालेला आहे। ही फोडणी आता आपण ह्या मेथीच्या करीला घालून घेऊया आणि हलक्या हाताने ही मिक्स करून घेऊया आणि आपली करी सर्व करायला तयार आहे। लहानपणी आजी मेथीच्या करी बरोबर आम्हाला पेज द्यायची आणि आम्ही ते पेज मेथीची करी खाऊन मस्त खेळायला जायचो त्याच्यानंतर। तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।